गुड मॉर्निंग गाईज, मी अनुजा. मी दुबईमध्ये राहते. आज दुबईचं वेदर खूप भारी आहे. बाहेर मस्त पाऊस पडतोय. पाऊस म्हटला की चहा भजी हे कॉम्बिनेशन मस्त आहे. सो मी आणि श्रीने प्लॅन केला की बाल्कनीमध्ये बसून मॉर्निंग टी एन्जॉय करू. टी रेडी होईपर्यंत बघितलं तर पाऊस गायब झाला होता. टिपिकल दुबई वेदर. बाहेर थोडंसं वॉटर लॉगिंग झालं आहे, बट ऑनेस्टली क्रेडिट टू दुबई ऑथॉरिटीज. हे पाणी काही तासात क्लिअर पण होऊन जाईल. इथे टँकरने पाणी काढले जाते. आहानची मॉर्निंग झाली आणि त्याला तर पाण्यात खेळण्याची खूप इच्छा होती, पण श्रीने त्याला समजवलं की हे डर्टी वॉटर आहे, सो वी शूड अवॉइड इट. इथे ग्लास विंडो असल्यामुळे थोडं पाणी आत आलंय. मी पटकन बेडरूम क्लीन केला. आज आम्ही टेम्पलला जाण्याचा प्लॅन केला आहे. करंट सिच्युएशनमध्ये पॉझिटिव्हिटी आणि ब्लेसिंग्स खूप गरजेची आहे. स्टे ट्यून्ड फॉर द रेस्ट ऑफ द डे. बाय.